सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। सभेत कृषी अधिकारी बोलत असताना अन्य कर्मचारी मोबाईलवर असतील, गप्पा गोष्टी असतील तर सभा कोणासाठी होती असा सवाल त्यांनी केलाय। पाहूयात। कारण प्रत्येक गोष्टी काहींचा बारीक लक्ष असतो। मी आपल्याला विनंती करेन, मी मगाशी पण काही मी याच्यापूर्वी होतो बघितलं तर अधिकारी, मी आपल्याला पुढे राग मानू नये, एक विनंती करतो तुमच्या दिलं एक अधिकारी तुम्ही आहात। आम्ही आपल्या समाजसेवेचं काम करतो। मी 25 मिनिटं इथं होतो, साहेब पण इथं होते, तिथं अधिकारी बोलत होते आणि बरेचसे 50% कर्मचारी आपले 50% कृषी अधिकारी मोबाईलवर आणि गोष्टीत होते। मी त्यांना सांगितलं आहे ना, आता यांना थांबवायला सांगतो, कारण जर इथं अधिकारी मार्गदर्शन करत असतील, अधिकारी बोलत असतील आणि आपण जर कर्मचारी फोनवर बोलत असू तर आपला होतं बोलण्याचं ते आमच्यासाठी का तुमचं हेच कळत नव्हतं। मी आपल्याला विनंती करेन, जेव्हा आपण सभेला येतो तेव्हा कृपया आपला एकदम मोबाईल बंद ठेवा, सायलेंट ठेवा, त्याचा वापर करू नये। कारण आपलं पूर्ण लक्ष सन्माननीय मंत्री साहेब, माजी मंत्री साहेब, आमदार साहेबांनी बहुमूल्य आपला वेळ काढून हे मीटिंग ठेवलेली आहे, तेव्हा आपलं पूर्ण लक्ष पूर्णपणे त्या आपल्या मीटिंगकडे केंद्रित करावा। ज्यांनी दिलेली सूचना, त्या सूचनाचा वापर आपलं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी करावा। आणि आपण खरंच सिरियस आहोत का हे पण आपल्याला कळलं पाहिजे। बघितलं, मला वाईट वाटलं, समोर अध्यक्ष बसले आहेत, जिल्हा परिषद सदस्य बसले आहेत आणि आपण जवळ 50% कर्मचारी मोबाईल आणि गोष्टी ठेवतात। हे बरोबर नाही। मी आपल्याला विनंती करेन की याच्यापुढे असं करू नका आणि गावात सुद्धा असलेले शेतकऱ्यांची आपले हितसंबंध चांगले ठेवा, त्यांना आपण किती वागणूक देऊन त्यांच्याकडनं तुम्ही चांगली कामं करून घ्या। मगाशी आमच्या एका पंचायत समिती सदस्याने विचारलं की तुमचं स्पीड वाढलं की त्यांचं वाढलं, शेतकऱ्यांचं पण वाढलं पाहिजे, त्याच्यापेक्षा तुमचं वाढलं पाहिजे। कारण तुम्ही शेतकऱ्यांना काय होतं, सगळ्याच शेतकऱ्यांना समजत नाही, आपण त्यांना उद्युक्त केलं पाहिजे आणि आपण ते उद्दिष्ट आपलं साध्य केलं पाहिजे। मी दिलेली सूचना मनाला वाईट वाटून घेऊ नका, याच्यातनं प्रगती व्हावी आणि काहीतरी साध्य व्हावं अशी आपल्याला मी विनंती करतो। मी बाहेरचा एक सामान्य कार्यकर्ता आहे। आपण आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यात तसंच सावंतवाडी मतदारसंघात दिलेलं उद्दिष्ट आपण पूर्ण करायचं आहे आणि जास्तीत जास्त उद्दिष्ट पुढच्या वर्षी कसं ठेवता येईल आणि ते पण पूर्ण करता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करूया। तुम्ही आम्ही सगळे एकाच हातात हात घालून काम करूया अशी आपल्याला विनंती करतो। परत एकदा दीपक भाईंना आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन येथे थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।